नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत पाली ते हातखंबा या मुंबई गोवा हायवेची सध्याची परिस्थिती। तर माझ्यासोबत आहेत सर्वेश, तो गाडी चालवणार आहे आणि आम्ही आता या पूर्ण रस्त्याची परिस्थिती पाहणार आहोत। तर मित्रांनो, तुम्हाला देखील अशाच रस्त्यांची माहिती पाहिजे असतील मुंबई गोवा हायवे वरील तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद। तर मित्रांनो, आम्ही आता पालीवरून निघालो आहे। या ठिकाणी मागे कोल्हापूरला जायला रस्ता आहे, तर आपण त्या ठिकाणाहून निघालो आहे आता। तर यापुढे आपण हातखंब्याला जाणार आहोत। तर इथून पुढे मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती कोणत्या प्रकार आहे त्याचा आपण आढावा घेणार आहोत या व्हिडिओमध्ये। त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा। यामध्ये आपण कोणताही स्किप वगैरे देणार नाही आहोत किंवा कोणताही फास्ट फॉरवर्ड करणार नाही आहोत। आपण पूर्ण मीटर टू मीटर रस्त्याची कंडिशन पाहतोय। शिवसाई बस आताच क्रॉस झाली आणि आता पाली गाव आहे। या ठिकाणी देखील भरपूर डेव्हलपमेंट चालू आहे आणि शक्यतो माझ्या मते दुकानांचं वगैरे जो आपला एरिया कव्हर होणार होता ते देखील मागे घेतलेले आहेत दुकाने या ठिकाणी। म्हणजे सर्वे वगैरे होऊन पूर्ण क्लिनिंग वगैरे चालू आहे। ज्या ठिकाणी अजून देखील दुकानं आहेत त्यांचं देखील डिमॉलिशिंगचं काम चालू आहे। तर आता आपण पाली सोडलं आहे। एक ठिकाणी लक्ष्मी पल्लीनाथ देवस्थान आहे पाली। माझ्या मते इकडून हा रस्ता सरळ स्ट्रेट घेणार आहेत। हा टर्न माझ्या मते काढतील कारण इकडे समोरच एक्सकॅव्हेशन चालू आहे। हा रोड भविष्यात फक्त छोटाच मुंबई गोवा हायवे राहणार। या ठिकाणी DJ सामंत इंग्लिश मीडियम स्कूल आहे डाव्या बाजूला। तुम्ही इकडे बघू शकता, इकडे उजव्या साईडला एक डायव्हर्जन आहे। या ठिकाणाहून रस्ता स्ट्रेट जाईल। हा जो टर्न एरिया वगैरे आहे हा सर्व कॅन्सल होईल। तर इकडे फक्त प्रिपरेशन करून ठेवलं आहे रस्त्याचं, बाकी कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही। जे ड्रेनेज सिस्टम म्हणजे कॉजवेसाठी वगैरे जे पाईप्स वगैरे लागणार आहे तर त्यांचं देखील टप्प्याटप्प्याने काम चालू आहे। बाकी ओव्हरऑल जुन्या मुंबई गोवा हायवेची कंडिशन चांगली आहे। काही काही ठिकाणी थोडेफार खड्डे आहेत। या ठिकाणी एक मंदिर आहे, कोणतं आहे आयडिया नाही। देखील सेम रस्त्याचं प्रिपरेशनच झालेलं आहे आणि या ठिकाणी जांबा दगड देखील आहे, त्यामुळे इकडे रस्त्याची लेवल खाली वगैरे। हा जो आता आपण चढून आलो आणि उतार चढून आलो तर या ठिकाणी थोडेसे एक्सकॅव्हेशन करून हा रस्ता खाली बसवतील आणि ह्या पुढे जो आपल्याला लप असा दिसतोय डाऊनवर्ड, याच्यामध्ये फिलिंग करून हा एक लेवल रस्ता बनवतील, जेणेकरून चढ उतार जास्त राहणार नाहीत रस्त्याला आणि आपलं एक ॲव्हरेज डिझाईन स्पीड आहे ते मेंटेन करता येईल। त्या ठिकाणी HP पेट्रोल पंप आहे। तर इकडे व्ह्यू मात्र मस्त आहे, समोर डोंगर आणि क्लिअर व्ह्यू एकदम, वरती निळा आकाश। रस्ता देखील चांगला आहे, काही ठिकाणी आहेत खड्डे पण ओव्हरऑल ठीक आहे। देव करो आणि लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण हो, जेणेकरून गाडी चालवायला अजून मजा येईल। ते बोर्ड लावलेला आहे राष्ट्रीय महामार्ग 66 काम चालू आहे। ॲव्हरेज स्पीड लिमिट 33 km/h म्हणजे तुम्ही 30 km/h 30 km/तास याच वेगाने प्रवास करायचा आहे। याच्यापेक्षा जास्त वेगाने प्रवास केला तर तुम्हाला डायव्हर्जनच्या ठिकाणी वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो। आता इथून 9 किलोमीटर आहे हातखंबा। हातखंब्यावरून आपल्याला रत्नागिरी वगैरे जायला रस्ता आहे। त्या ठिकाणाहून आपण गणपतीपुळे, रत्नागिरी,
जेटी, चिबा पॅलेस, रत्नागिरीमध्ये अजून भरपूर मत्स्य विद्यालय वगैरे आहेत. रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहेत. भरपूर प्रसिद्ध असे पर्यटन स्थळ आहेत रत्नागिरीमध्ये. तुम्ही देखील नक्की भेट द्या. आम्ही देखील त्या साईडचे व्हिडिओ बनवू वेळात वेळ काढून. त्यासाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता इकडे हा घाट पोर्शन चालू झाला आहे. या ठिकाणी काही ठिकाणी थोडेफार खड्डे आहेत, डांबर वगैरे उखडलेलं आहे. आणि इकडे रोड वाइंडिंगचं पण काम चालू आहे. जे डोंगर वगैरे होते साईडने त्याचं कटिंग वगैरे चालू आहे. सध्याच्या स्थितीत बंद आहे, म्हणजे त्यांनी हे आधी केलेलं आहे वाटतं. काही ठिकाणी दरड देखील कोसळलेला आहे, मोठे मोठे दगड आले आहेत. इकडून पनवेल 301 किलोमीटर आहे. या ठिकाणी एक शार्प टर्न आहे. या कंटेनरमुळे मोठ्या भरपूर प्रॉब्लेम होतो. इकडे बघा पेवर ब्लॉक टाकलेले आहेत रस्त्यावर. अरे बापरे. हा पूर्वीचा घाट रस्ता आहे. अजून देखील रस्ता व्यवस्थित आहे. थोडेफार आहेत खड्डे, ओव्हरऑल ठीक आहे. त्या ठिकाणी देखील रोड वाइंडिंगचं काम चालू आहे, रुंदीकरण करत आहेत. तर त्या ठिकाणाहून लेनचं काम पूर्ण करून मग ह्या लेनचं काम चालू करतील. सध्या तरी हा जुनाच मुंबई गोवा रस्ता आहे. या ठिकाणी आहे हॉटेल भुवनीत व्हेज नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आणि इकडे आहे कापडगाव. या ठिकाणी उजव्या साईडला डाव्या साईडला रस्ता जातो तो कापडगावला जातो. आपण आता चरवेली स्टॉप जवळ आलो आहे. इथे बोर्ड लावलेला आहे, सावधान अपघाती वळण वाहने सावकाश शाखा. हा उतार असल्यामुळे वाहने वेगात येतात आणि दोन्ही साईडला देखील उतार आहेत. आणि मध्ये हा शार्प टर्न आहे पूर्ण यू पिन सारखा. त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांना जागा शिल्लक राहत नाही पास होण्यासाठी आणि एकमेकांना धडकून अपघात होतात. हातकंबा 7 किलोमीटर राहिला इथून. वळणावळणाचा रस्ता असल्यामुळे आम्हाला पुढे पास होता येत नाही आहे, कारण समोरून गाड्या येत आहेत. आताच बघितलं तुम्ही 2 व्हीलर आली. शक्यतो मोठी गाडी आली तर प्रॉब्लेम होऊ शकतो आम्हाला. आता जरा दुकानं वगैरे दिसायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी रिपेअर्सचे वगैरे देखील आहेत. सचिन संकुल घरगुती निवास, राहण्याची उत्तम सोय. या ठिकाणी तुम्ही स्टे करू शकता. त्याच्यानंतर गजानन काजू फॅक्टरी. या ठिकाणी तुम्ही काजूगर देखील घेऊ शकता. महाराष्ट्र काजू फॅक्टरी त्याच्या पुढेच आहे. भरपूर जोरात कॉम्पिटिशन असणार आहे इथे. किलोमीटर राहिले हातखंबा.
हा घाट झाल्यानंतर आपण हातखंब्याला पोहोचू. इकडे पुढेच हायवे पोलीस स्टेशन आहे हातखंब्याचं. त्या ठिकाणी देखील वाहनांची चेकिंग वगैरे होते. चाललेलो आहोत पुढे. 3 ट्रक चाललेत. 3 ट्रक पूर्ण माझ्या मते लोड असल्यामुळे सावकाश चाललेले आहेत. आणि एक समोरून मोठा ट्रक येतो. हे बघा, इकडे अशा वेळी प्रॉब्लेम होतो जड गाड्यांना, अवजड वाहनांना. हो, ते तर उघडलेलं. इकडे या ठिकाणी देखील ज्यूस सेंटर वगैरे आहेत, स्नॅक्सचं वगैरे दुकान आहेत. आणि इथून हातखंबा 4 किलोमीटर राहिले. हा आता आपण घाट उतरल्यावर आपण हातखंब्याला पोहोचू. तर या ठिकाणी आतमध्ये रत्नागिरी शहर आहे. राहिला फक्त हातखंबा. या ठिकाणी काही ठिकाणी रस्ता थोडासा खराब आहे, डांबर वगैरे उडून गेले, प्रॉपर असे खड्डे वगैरे नाही पडलेले आहेत, पण ओव्हरऑल ठीक आहे रस्ता. आणि हा जुना मुंबई गोवा हायवे आहे. नवीन रस्त्याचं फक्त प्रिपरेशन झालेलं आहे, लेवलिंग वगैरे करून ठेवले आहे लेनची, पण प्रॉपर अशी कामाला सुरुवात झालेली नाही आहे. आणि कुठे आपण कॉजवे ब्रिज वगैरे देखील याचं काम देखील चालू असलेलं दिसत नाही आपल्याला. या ठिकाणी सदानंद लॉजिंग रेस्टॉरंट आहे, चालू आहे की बंद आहे नो आयडिया. या ठिकाणी हातखंबा पोलीस चौकी आहे, पोलीस कर्मचारी इथे आहेत आणि सर्वजण उन्हाच्या वेळेत बसले जरा आराम करते आणि त्यांचं लक्ष देखील आहे इतर वाहनांवर. ओव्हरऑल तुम्ही जर आपल्या मुंबई गोवा हायवेची परिस्थिती बघितली तर सगळ्यात जास्त काम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाले. तिकडे साधारण 80 ते 85% काम पूर्ण झाले. बहुतेक फ्लायओव्हर्स, त्याच्यानंतर ब्रिजचं यांचं काम फक्त पेंडिंग आहे भरावाचं. बाकी मोस्टली जे आपण लेन बघतो रस्त्याचे त्यांचं काम कंप्लीट झालेलं आहे. पण जसं जसं तुम्ही राजापूर रत्नागिरी साईडला येता तसं राजापूरपर्यंत देखील मग तसा रस्त्याचे पर्सेंटेज कमी होतात. साधारण 60 ते 70% काम तिथे पूर्ण झाले. त्या ठिकाणी घाट सेक्शन वगैरे असल्यामुळे काही ठिकाणी काम झाले व्यवस्थित, पण काही ठिकाणी अजून रिटेनिंग वॉल, एक्सकॅव्हेशन वगैरे बाकी आहेत आणि रोडच्या लेन्सचं काम देखील बाकी आहे. आणि इकडे जर तुम्ही पुढे बघितलात लांजापासून या ठिकाणी काहीच काम झालेलं नाही आहे. फक्त त्यांनी रोडच्या लेवल्स वगैरे करून ठेवलेले आहेत. म्हणजे सर्वे झाल्यानंतर जमीन हे करतात अधिग्रहण, तर ते काम होऊन फक्त एक लेवलिंग करून ठेवलं आहे. बाकी कोणत्याच प्रकारचं काम चालू झालेलं नाही. या ठिकाणी घाट सेक्शन असल्यामुळे भरपूर वेळ देखील लागेल, कारण पूर्ण डोंगरच्या बाजू कट करून भरपूर मोठ्या प्रमाणात
माती वगैरे येणार आहे आणि त्यांचं देखील कुठे ना कुठे भरावाचं काम ते देखील होणार आहे. त्यामुळे अजून कमीत कमी 2 ते 3 वर्ष तरी लागतील असा अंदाज आहे या रस्त्याचं काम पूर्ण व्हायला. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला देखील मुंबई गोवा हायवेचे कोणते अपडेट्स पाहिजे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आत्ता आम्ही ह्या पहिल्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्गमधील रस्ते कवर केलेले, त्याच्यानंतर आपण आता सेकंड टप्प्यामध्ये आपण हातखंब्यापर्यंत आलो आहे, रत्नागिरीपर्यंत. आणि नक्कीच आम्ही पूर्ण मुंबई गोवा हायवे कवर करू, त्याबद्दल शंकाच नाही. आणि तुम्हाला देखील संपूर्ण मुंबई गोवा हायवेची माहिती पाहिजे असेल दर महिन्याला तर आजच सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही कधी किंवा तुमचे कोणी नातेवाईक मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असतील तर तुम्हाला लेटेस्ट म्हणजे नुकत्याच रस्त्याचं कोणती कंडिशन काम चालू आहे यांची तुम्हाला माहिती मिळेल. आणि आम्ही मित्रांनो व्हिडिओ बनवतो हे पूर्ण क्लिअर बनवतो आहे, म्हणजे कोणताही फास्ट फॉरवर्ड किंवा कोणताही भाग आम्ही कट करत नाही आहोत. पूर्ण रोड टू रोड आपण व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक मीटर टू मीटर तुम्हाला रोडची माहिती मिळेल की सध्या मुंबई गोवा हायवेची काय परिस्थिती आहे. आणि त्या दृष्टीने तुम्ही थोडं सुरक्षितता घेऊ शकता आणि प्रवास करू शकता. किंवा तुम्हाला काय तुमच्या प्लॅनमध्ये चेंजेस करायचे असतील ते देखील तुम्ही चेंजेस करू शकता. आपण आता थोड्याच वेळात हातखंब्याला पोहोचू. इकडे तर कोणत्याच प्रकारचं काम चालू झालेलं नाही, इकडे आधी होते तशीच परिस्थिती आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पनवेलपासून देखील आपण रस्त्याचा स्टेटस घेणार आहोत. पनवेल, पेन, माणगाव, खेड, चिपळूण अशा ठिकाणची आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये संगमेश्वर देखील येणार आहे, त्यासाठीचा देखील आमचे प्रयत्न चालू आहेत. तर तुम्हाला देखील त्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा आणि पहिल्यांदा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी हा जो रस्ता आहे हा पावस गणपतीपुळे जातो. गणपतीपुळे आरेवारे मार्गे 33 किलोमीटर, रत्नदुर्ग किल्ला 14 किलोमीटर या ठिकाणाहून रस्ता जातो. तर आपण आता हातखंब्यामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.